सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा. हॅपी दसरा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि सर्वांना नमस्ते. दसऱ्याला काय म्हटलं जातं? आज आहे दसरा, हातपाय पसरा, चेहरा ठेवा हसरा, प्रॉब्लेम सारे विसरा विसरा. आणि सर्वांना हॅपी दसरा. हॅपी दसरा. तर आज बघा आमची दसऱ्याची पूजा काही अशा प्रकारे होत आहे, ज्यामध्ये आम्ही काय काय ठेवलंय बघा. सर्व साहित्य जेवढे आपल्या घरात यूज होतात, जे किचनचे असू दे, आपल्या कामाचे असू दे किंवा इतर काही गोष्टींचे असू दे, ते सर्व आपण इथे ठेवतो. आता कार इथे ठेवू नाही शकत, नाही तर कार पण ठेवली असती, बाईक पण ठेवली असती, ऍक्टिव्हा पण ठेवलं असतं. आणि पूजा केली जाते. आणि पूजा कशा प्रकारे केली जाते आम्ही केलेली आहे, तरी तुम्हाला एकदा दाखवतो. इथे आपण चंदन घेतलेलं आहे. चंदनाचा पहिला टिक्का लावायचा. आणि हे बघा इथे काय ठेवलेलं आम्ही. आता बघा हे काय बघा, हे बघा गोष्ट मूल्यवान नसते, जी गोष्टी आपल्या कामाची असते ते आपण इथे ठेवतोच. ते हातोडी आहे, आम्हाला चेचायला, लसूण बिसून आला बिला चेचायला भरपूर युज होतो. नारळ फोडायला पण use नारळ होतं. फोडायला पण ठेवलेलं आहे. हे बघा सर्वांना मी असं आता एक चंदनाचं बोट लावते बघा प्रत्येकाला. इव्हन माझा इथे बुकिंगचा मोबाईल पण इथे ठेवलाय बघा. आणि एक तुम्हाला सांगतो, जसा टिक्का लावला की तसा एक मेसेज आला. होय. जसा दुसरा टिक्का लागला की दुसरी बुकिंग आली. तर मी रोज टिक्क्यात लावत बसतो याच्यावरती. हे बघा अशा सर्व प्रकारे मी टिक्का लावलेला आहे. मग आपण ही घेतली अगरबत्ती. ही मीच अगरबत्ती लावलेली आहे. आणि घेतली घंटी. तर ओव्हनला आपण हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा. म्हणजे हे अगोदर आम्ही केलेली आहे पूजा. ओके, हे जसे घेतली अगरबत्ती, आमच्या देवाला ओवाळली. देवाच्या खाली बघा आम्ही आज आमच्याकडे बनवण्यात आलेली आहे खीर. आणि आपल्यात खीर बनवतात. हा, आपल्यात खीर का बनवतात म्हणजे आज नव्याचे तांदूळ काढतात. आता भात कापणी चालू आहे ना, तर नव्याचे तांदूळ काढतात. जर खिरीसाठी नाही उपयोगात आले तर त्याची अक्षता बनवतात आणि आज देवाला लावतात. म्हणजे नव्याचे तांदूळ, म्हणजे आजपासून वापरायला सुरुवात, नवीन भात खायला. हा बघा प्रत्येक ठिकाणी दसरा तर सेलिब्रेट केला जातो, पण त्या पाठी स्टोऱ्या पण आहेत, प्रत्येकांचे स्टोऱ्या असतात, होय. एक्सपिरियन्सेस असतात आणि सर्वांचा आपापला मान असतो वेगवेगळा. तर हे इथे ठेवलेलं आहे. ते देवाच्या तोरण पाया वगैरे पडलो. बांधतात देवाला, माहिती आहे ना, दरवाजाला तोरण आपल्यात लावतात. वयस्कर कोण आहे सर्वात? भाई काका. भाई काकाचे आपण पाय धरूया का पाय पकडूया का पाय पडूया? त्याला पाय पकडा, मम्मीच्या पाय पडा. आणि तुमच्यात पण जे 60+ आहेत किंवा त्यांना पण. सॉरी 40+ आहेत, तर 40च्या खाली तर सर्व यंगच असतात ना. कशाला 49 50च्या वरती, त्यांच्या पण सर्वांच्या आम्ही पाया पडतो इकडे. सर्वांना हॅपी दसरा. माझ्या मित्र मैत्रिणींना, बहिणींना, माझ्या लाडक्या माणसांना, माझ्या लाडक्या सर्व. बहिणींना, ज्यांना पैसे आले तर त्यांना सर्वांना शुभ दसरा. मम्मीला पण लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले ना मम्मीला. फॉर्मच नाही भरला तर कसे भेटणार ना. आमचं ऑरेंज कार्ड आहे, पण पप्पूनी फॉर्म भरायला उशीर केला. नाही आपल्याला नाही भरायचा फॉर्म. अजून तारीख आहे का सांगा. नाही ना, आम्हाला फॉर्म नाही भरत. आम्ही नाही भरत आहे फॉर्म. आमची लाडकी बहीण आमची लाडकी बहीण आहे आमची. आमचा लाडका भाव आहे म्हणून दुसऱ्या आणि भावाची हा, गरज नाही. हे आता तोडू का? आता तोडायचं का? नाही, संध्याकाळी तोडायचं. संध्याकाळी तोडायचं. हा. आता तुम्ही इथेच उभे राहा. एक कॅमेरामॅन, तुम्ही सर्व 5 लाख माणसं आणि तुम्ही दोघे इथेच उभे राहा. आता तुम्हाला दाखवतो काय दाखवतोय. काय आणलं असेल मी. काय आणलं असेल? मला माहितीये काय आहे? ताट नैवेद्याचं. नैवेद्याचं ताट. हे बघा कसं नैवेद्य ठेवलेलं आहे. चपाती, जे जे आपल्या घरी बनलंय, वरण भात, बटाट्याची गोडी भाजी आणि खीर, हे असं ठेवलं आहे. आणि हे सर्व आता मी ठेवायला जातो बाहेर. तुम्हाला सुद्धा दाखवतो. या आता पाणी पाणी पाहिजे ना? तर मी ठेवतो बघा कुठे. आणि ठेवलं ना तर मग खायला येतं. बोलायचं नसतं. सोड पाणी, सोडायचं असं. आता ओरडायचं नाही. काय नाही, अरे आव बोललो मी. ह्यांना बोललो आव, ह्यांना बाई खाली येतं. हा, ते नाव. ते पप्पी छोटे. तुला दाखवतो आता काय हो, बघा. मग काय हे बघ ते खायला आले. अरे रे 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 रे. कालू पण आली. आली, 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 आली. ही आली, मोठी आली बघ. छोटे राहिले बाजूला. अरे रे रे रे. कुठे आहे? काय आहे? काय आहे? हे बघ कशी दिसले चिल्लू पिल्लू. चिल्लू पिल्लू. पाणी पाणी पाणी. पाणी पप्पीला उचलून घेतलेला काल. घेतलेला.
घेतलेला मस्त आहेत ना पप्पी. तू नाही घेत ना? हे बघ, एका हाताने. हे बघ, अरे रे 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 रे. टिक्क्यावाला. अरे रे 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 रे. टिक्कावाला कुठे आहे? टिक्का कुठे आहेत? हा बघ टिक्का आहे बघ. हा रे, ह्याला टिक्का आहे. म्हणून मी टिक्क्यावाला बोलते. टिक्केवाला पिल्लू आमचा. आणि हे दोन्ही पिल्लू कालीचे नाही आहेत, कालूचे नाही आहेत, आमच्या बुबूचे आहेत. बुबूची आहे. काळूचा तिकडे घरी आहे. हिला हात ही फिरवा. आमची लाडकी बहीण. हा हिला लाडकी. त्यांना कसं प्रेम हवं असं, म्हणजे त्यांना पॅटिंग करायला हवं. नाही किती पण आपण पेटल्यावर असो वगैरे काही पण आपण हात धुवायचे. आम्ही तर हात धुतो बाबा, किती पण हात लावलं, म्हणून मी आता हात नाही वगैरे लावलं. असतात ना म्हणून. सॅनिटायझर. ते हे बघा, हे आपण जे सोन्याचं पान वाटतो बघा सर्वीकडे, तर हे आपल्या इकडे फ्रीमध्ये आहे. तर भाईने कुठून आणलं त्यांनाच विचारूया. कुठून आणलं भाई हे? दाखवा चला. पण आरामात चला खाली बघा. कुठून तोडून आणलं ते सुद्धा दाखवतो बघा. म्हणजे हे जर गावच्या ठिकाणी बघा, हे सर्व आपल्याला फ्रीमध्ये सर्व. आरामात आरामात. आणि खाली कसे दगड आहेत ना हे असे वरती खाली, तर ते बघून बघून चालावे लागतात. आणि इकडे बघा जे जोईल काकीचे इथे बघा सर्व पाने पडलेली पण आहेत ना ही. हेच ना बरोबर. हे बघा पूर्ण झाड आहे, झाड पूर्ण. हे काय बाई पकडा. हे बघा, हे आपण मुंबईच्या ठिकाणी असं असं तर विकत घेतो, आणि इकडे बघा सर्व फ्री आहेत. आणि काल परवा तर इथे 2-3 व्यक्ती पण आले होते आणि एवढं सर्व जमा करून घेऊन गेले. ते बाजारात घेऊन जाऊन आता विकणार 10-10 रुपये 20-20 रुपये असं, किंवा 50-100 रुपये. बघूया आपण बाजारात पण विचारूया कितीला पडते. इकडे तर बघा फ्री आहे पूर्ण. तिथे भाव है ना, 5-10-20 रुपये घेतात ना याचे. मुंबईला 30 रुपये 20-50 रुपये वाटा 10 रुपये. हो. ही अशी पानं पडलेली. हे काय पानं पडली, हे तर झाड आहे बघा पूर्ण आमच्या समोरच. पानं पण घेतात. तर हा आपल्या गावच्या ठिकाणी राहायचा फायदा, एकदम नैसर्गिक आणि लगेच आपल्याला अवेलेबल होणारा. लांबून बंगला बघा कसा दिसतोय वरती बघा. चला आतमध्ये, चल आतमध्ये. हा केवढा छोटा आहे तुम्ही विचार करा, तो एकदम खाली बसलाय. हे बघा एक. चल पिल्लू आतमध्ये. हे बघा बघा, ह्याच्यातून निघाला बघा तो. चल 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 चल. चला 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 या. तुम्हाला एक मजा दाखवतो बघा. पिल्लू फिरतात आहे आणि त्यांची आई बघा काय करते. तिला आला कंटाळा वाटतं दूध पाजून पाजून. हे बघा कशी बसली आहे. अ बुब्बू तू एकटी बसली आहे बघ, तुझे पिल्लू तुला शोधतात आहेत. हे बघ इकडे आहे बघ. त्यांना कसं वरती चढता येत नाही ना, हे माझ्या पाठीपाठी येत राहतात बघा. हे बघ काय करते बघ. दुसरा पिल्लू कुठे आहे बघ बुब्बू तुझा? तिकडे बघा. हे 1/2 लिटर दूध घेतलं मी, 1/2 लिटर दूध पूर्ण. भांडं पण धुवायला हवं आहे, ते त्यांनीच घाण करतात. 2-3 दिवस बाहेर राहिलं की घाणच करतात ती. तुमच्या पिल्लूंना दूधू बघा कशी पितील बघा. पितात आहे बघा. संपवा, पूर्ण संपवा. एवढेसे छोटे आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. हा हात बघा माझा, हे हात एवढेच आहेत बघा. आणि मग किती मोठे होतात ते नंतर बघा तुम्ही. मग 1/2 लिटर दूध मम्मी, दोघांना 1/2 लिटर दूध लागतोय एका टायमाला. चला आता तुम्हाला मी आमचं आतमधलं जेवण दाखवतो जे वाढलं जाते. हा माझा आहे ना जेवण खाली. चला इथे बघा, मला भरपूर दिवसापासून ना हे खायची भरपूर इच्छा होते. इकडे बघा हे काय बनवलं माहिती काय? ही आहे भरलेली मिरची, आणि आम्ही नाही बनवली, बाहेरून आणले मी. तर मला ती भरपूर खायला वाटते. आता हात धुऊया आणि जेवण बसू.
बघा आपलं चांगलं हँडवॉश करूया आपण. बाहेर म्हणालं की आम्ही हँडवॉश करतोच, कारण तेवढं ते जेवणाच्या अगोदर तर केलंच पाहिजे. आणि तुम्हाला या दाखवतो आज जेवायला काय आहे दसऱ्यात. आणि जेवणात काजलनी मस्तपैकी बनवलेलं आहे, गरम गरम नरम नरम. आणि मस्त खीर बनवली. आणि बघा मी कितीही वरती बसलो पण मला खाली बसून जेवायला भरपूर आवडतं. हे बघा आज जेवायला काय काय आहे, वरण भात, बटाट्याची भाजी, खीर आणि भात. आणि माझे ते मिरच्या आहेत ते आता आणणार. आणि आता आम्हाला शॉपिंगला जायचं आहे, कारण उद्या परवापासून परत आमचे बुकिंग सुरू झालेले आहे. ओके चला आता आम्ही दोघं बघा आलो आहे सॅटर्डे मार्केटला. सॅटर्डे मार्केटमध्ये आम्ही पूर्ण आठवडा बाजाराची भाजी घेतो, इवन सर्व गोष्टी इकडूनच घेतो आहे आम्ही. तर तुम्हाला मार्केटसुद्धा दाखवतो आणि आम्ही काय काय घेतो आहे ते सुद्धा आम्ही दाखवतो. आणि मार्केट भरपूर फेमस आहे रत्नागिरीचं. सॅटर्डे मार्केट म्हणजे आठवडाभर जो, म्हणून त्याला नावच आठवडा बाजार आहे. आठवडाभराचे सर्व वस्तू आपण इथून घेऊन जातो. गेल्या वेळी पण तू आणलेली तर भाजी सगळी हां मी आठवड्याभर लास्ट सॅटर्डेला आणली होती आणि ती आतापर्यंत पुरली. आता कांदे बटाटे इवन सर्व भाज्यांचा रेट पण काय ते आपण इथे विचारूया. आता तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला बघा, इथून हा मार्केट सुरू झालेला आहे. कोथिंबीर 30ला 2. डागवाले नका देवा. अजून 1 किलो द्या. 2 किलो द्या, टोटल 2 किलो. लिचे शेंगा अर्धा अर्धा टोमॅटो हिरवी 40 रुपये द्या. किलो. पिवळी आलू बुखार. हे आवला कसा आहे? 30ला पाव, 50ला अर्धा. आणि पेर कसे? पेर 160 रुपये, 140 रुपये. बटाटी कशी? बटाटी कांदे 100ला 2.5 किलो. आणि बटाटी कशी? काय बोलले? 130, 140. कार्ड 250 रुपये पाव, 250 रुपये किलो. आणि 250ला अर्धा किलो. 250 अर्धा किलो. चला बाकीचे कंपॅरिझन जर आपण केले तर या मार्केटमध्ये थोडं आपल्याला रेट जरा कमी पडतो. आता बघा आम्ही टोटल 2000चं जे सामान घेतलं आहे तेच आम्ही नॉर्मल आमच्या आजूबाजूच्या भाजीवाल्याकडनं घेतलं असतं तर हे 200-300 रुपये जास्त झाले असते. एवढा फरक पडतो, म्हणजे 10-10 रुपयाचा किलो मागे, 20-20 रुपयाचा किलो मागे फरक पडतो. आता तुम्ही विचाराल काजल कुठे आहे, तर गाडी मी पुढे लावली होती ना पार्किंगला, तर काजलला तिथेच उभं केलं आहे. आता आपण तिला पिकअप करूया. बघा आता काजलनी हे सर्व बॅग्स आतमध्ये टाकते, जे आम्ही सर्व मार्केटमधून आता जेवढी शॉपिंग केली तेवढी. झाले 4 पिशव्या घेतल्या ना. चल बस पटकन झाली ना शॉपिंग. पटकन झाली. समोरचं व्ह्यू एकदम छान वाटतंय ना. आता या रिक्षाच्या पुढून घेतलं की बघ मस्त वाटतंय ना. हे बघा आमचे कालू बालू बघा मध्येच आहे. अरे पिल्लू आला बाहेर, पिल्लू हा बघ, तो पण आता आला गाडीचा वाया घेऊन. पळाली आतमध्ये. नाही हाय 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 हाय. बघते बघ कधी चष्मा लावला नाही. अरे ही कोण नवीन पोरगी आली गावात? मस्त हा? दिसते, छान दिसते. चष्मा लाव, चष्मा. तिचा नवीन मोबाईल बघा, नवीन मोबाईल घेतला. नवीन मोबाईल घेतला अँड्रॉइड. काय छय्या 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 छय्या. नाही बघ, कोणता करायला लागतं त्यात. धूम धूम मचाले. मचाले धूम दाखव. धूम मचाले.
एक कॉपीराईट लागायचा आम्हाला ठेव. आणि चष्मा घाल साडीवर. क्या चष्मा बात बघा. आहे. हा आपला चष्मा बघा मस्त. अरे वा हार्ट मस्त भारी. आणि ही कोण आपली काऊ? नाही ही चिमणी. ही चिमणी हिचं नाव काय? शिवन्या. शिवन्या. शुभम दादाची पोरगी. हा मी शनिवारच्या बाजारात जाऊन आली. मम्मी पण पाठी उभी आहे. येथे पिल्लू नाहीत ना छोटे पाठी? आमच्या पाठी गाडीच्या पाठी पिल्लू नाहीत ना? कुत्री आहे काही. हा छोटे नाहीत ना? ते आता ते लक्ष ठेवायला लागतं आम्हाला बाबा ते पिल्लूंचं. ओमकार थांब. हा नाही दिसतोय. उठत नाही ते. कोण आहे तो गवतात गेला छोटा पिल्लू. हे असं लक्ष ठेवायला लागतं आम्हाला. आता ते मेन बाकी मोठे तो कसे सुसू साईडला होता. करतोय. तो सुसू करतो. आलेलं आहे आमचं घर. आमची शॉपिंग झालेली आहे. आणि कारमध्ये मला दमायला होतं का नाही? काहीच दमायला होत नाही. ज्यांना एकदम सोयीस्कर गाडी पाहिजे असेल विदाउट टेन्शन तर ऑटोमॅटिक गाडी घ्या. ॲव्हरेज सांगतो, सिटीमध्ये 12ची ॲव्हरेज देते आणि हायवेमध्ये 16ची ॲव्हरेज देते. ओके, परवा आम्ही हायवेला गेलो होतो. चला हे बघा, हे आमची शॉपिंग झाली. हे 2 पिशव्या घे. चला. आणि हे आमचं होमस्टे बंद आहे तरी आमची ही शॉपिंग झाली. बाई ती वजन असेल, थांबा. चला राहू दे. आणि बाहेर बघा सर्व. आणि आमचे 2 पिल्लू बघा. एक पिल्लू तिथे आहे, दुसरा पिल्लू बघा इकडे. काय करते? बुब्बूची पिल्लं आहेत ना ही. टिक्कावाला हा बालवाला. हा चला आता डान्स शेप कोणता करते? करून दाखव डान्स शेप. नाही हे बघा, छोट्याला बोलवलं की मोठी येते. हे पण आले, 3 जण आलेत. मी छोटीला बोलवलं ना. हे हा पण आला. अरे बापरे. हे बघा, छोटे सर्वांना प्रेम हवं आहे, सर्वांना. बालू ही आमची कालू, बालू आणि ही वाळू आमची. कालूला 1 पिल्लू आहे आणि वाळूला 2 पिल्लू आहेत. एक इकडे बघा. आता बघूया बोलवतो कोणाला येते. कालू पहिली येते, कालू. आणि मग बालू पण, बुबू पण येते. हे कालू, बुबूला हात लावलं की कालू बघा मध्ये येते. ती कशी बघायला आली बघा हिला उचलल्यावरती. दुसरं कुठे गेलं? मस्त वाटतं खायला यांच्याबरोबर. कोकिला आहे बघा वरती कुठेतरी. ते बघा तिकडे सिनरी बघा किती छान वाटते बघा. बुबू किती घाम आला बघा. घाम पुसतायत रुमाला. एवढं पंख्या खाली बसलीत मी. हे बघ किती घाम आला. बाजारातून फिरून ते आलेत. आम्ही तुम्ही काय आलात? हे आले. आम्ही फिरला आणि भाईला घामाला. वा, शर्ट बीट मस्त एकदम टापटीप बसले. टकाटक असतात ते. तू सण असला की. तू कोणाला फोन लावते? ताईला फोन लावत होते, नाही लागला. चला आमची बघा संध्याकाळची इकडे दिवा बत्ती चालू आहे. आता सोना लुटायचं आहे ना. येस, आज सोना भरपूर सर्वच वाटणार आहेत. कोण घर किती तोळा देताय ते सांगा. वाटायचा नाही, लुटायचा. आज सोना लुटायचा. तोल्यामध्ये नाही, पानामध्ये. पानामध्ये लुटायचा. हवा तेवढा घ्या. हा,
पहिला आम्ही लहानपणी अजून पूजा करायची म्हणून ते घेऊन सर्वांना देत राहायचो सर्व सर्व डॉक्टर पर्यंत जायचे तुम्ही. हा सर्व डॉक्टर सर्व चाळीमध्ये डॉक्टर, एक जनावरे डॉक्टर पर्यंत जायचे. नाही, नाही. हा आपला चौबे डॉक्टर पर्यंत. संडेच्याकडे पण एक दोन हा. डॉक्टर झालाय त्याची पण घेत होता गाडी. हो, बसा बाई. लोकेशन बघ ना काय लोकेशन आहे डॉक्टरांचं लोकेशन काय सांगितलंय. पण मजा यायची आणि मला ना चिड कधी यायची माहिती काय कोण ना असं घ्यायचं नाही एवढंच ते असं चुरा मुरा पान हातात हे घे सोना घ्या हे काय चुरा दिला मला सोन्याचा चांगला पान दे काहीतरी असा मोठा पान असला की मग पुस्तकात लपून ठेवायचं पुस्तकात ठेवायचं ते नाही काय काय माणसाची कमी असलं ना मग ते असं तोडून पण देतात. हा आता हे बघ कोण अखंड पान देतात हा. हे बघ असं अखंड पान असतं कोणाकोणाचं आणि कोणाकोणाचं मग चुरा हातातल्या तेच चुरा आणि अजून कधी चिडायचं माहिती आहे ह्या हातातलं दिलं आणि तेच हातातलं इथे ते दिलं हातातलं परत देतात. हा पण जाऊ दे आता समजते. चला आता इथे बघा आपली सोन्याची देवपूजा चालू आहे. देवाला सोना लुटला. सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा मन सोनं घ्या आणि काय वरती चढली बाबा आणि सोन्यासारखे राहा, चांगली मदत करा, आमच्यावर कृपादृष्टी ठेवा. आमच्यावर चांगलीच कृपा ठेवलेली आहे अशीच ठेवत राहा असं म्हणा. अशीच ठेव. Yes. देवाला सांग. अशी बघा अशी देवपूजा होते आहे आज दसऱ्याच्या निमित्ताने आणि सगळ्या सर्वांना देवाला वेगवेगळा सोना 10 तोले हा फ्री मध्ये आहे म्हणून किती तोले प्रत्येकाला. वाटतेस किती तोले वाटतेस 20 तोला. 20 तोला हे सर्व फ्री आहे आपल्या समोरच्या झाडाचं मी दाखवलं ना सकाळी. हा. येस चला पूजा करायची. हा. आता काय झाली पूजा. आता दिलं आता सगळ्यांना द्यायचं. पण घ्यायचं का? हॅपी दसरा. आपण चेहरा ठेवा हसरा प्रॉब्लेम सारे विसरा हातपाय पसरा आणि आणि हॅपी दसरा. हॅपी दसरा. देवाला ठेवूया. वा वाटतंय की असंच ठेवला कोणी देवाला. असंच घेऊन जायचं सर्व. बस. तू ठेवला ना घरातल्या लक्ष्मीने ठेवला ना की मग काय सरस्वती पार्वती सर्व झाले आता त्याच्यामध्ये. आम्ही तुम्हाला देणार. हे घ्या हॅपी दसरा मला द्या सर्वांनी पहिलं हॅपी दसरा असा मोठा पण द्यायचा. हा सोना घे तोच घेऊ काय माझा आहे हा. मला दे. हा मला दे. माझ्याकडे नाही आहे जास्त नाही. मला द्या. आई आणि माझं झालं. एक्सचेंज हॅपी दसरा. हॅपी दसरा हॅपी दसरा. अरे वा भाई तर स्टॉकच घेऊन आलेत. वा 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 हॅपी दसरा. दुकानात उचलून घेऊन आले. थांब आता एक मला द्या ह्याच्यातला बाई, घेतलेलं. दुकानात घेऊन आले. हे बघ, तुला ठेवलाय काढून. 10 तोळ्याचा हार ठेवलाय हॅपी काजलला. दसरा. 10 तोळ्याचा हार ठेवलाय काजलला. हॅपी दसरा. आता भाईला देऊया भाईला भाईच्या हातातला देऊया. ए दिलू. बाई हॅपी दसरा. ए दिलूला द्या. दिलूला दिलू बघते. दिलूला सोना द्या. थांब दिलूला कसं जायचं बघा. दिलू हॅपी दसरा. ती बघते वाज घेते ये इकडे. ती पण बघ. पाय पडा. दिलू दे तू पण. हॅपी दसरा. दिलूला हॅपी दसरा म्हणजे पिल्लू आहे म्हणजे पिल्लू आहे म्हणजे पिल्लू आहे. तुळशीला पण ते सर्व चांगलं चावायला लागली. तुळशीला ठेवून या. खिशातनं घ्या. काकीला बिकीला वाटून या जावा. आता हे माझे येतं सोनं हे 4 तोला सोनं माझं. ठेव, खिशात. 4 तोला सोना. खिशात ठेवायचा. हे बघा हे 4 तोला हा, सोनं इकडे ठेवून तिकडे नाही तुळशीला पण ठेवायचा. ठेवायला लागेल. आणि एक सोना द्या मला. चला तुला एक टाळी घे. अरे सर्वांनी ठेवला की काय पहिलाच. आहे तिकडे सर्वांनी बाहेर. ठेवला. मी लास्ट ठेवला. चला आता कुठे काकीकडे. तिकडे. तुळशीकडे पण ठेवायला. सर्वांना सोनं वाटत. लाईट हा, लावायची. सोनं वाटत जावा. चला वरची लाईट लाव. अशी गावातली मजा बघा. हा लाव वरचे सर्व 3 बटन दाबले बघा. सर्व लाईट्स लावल्यावरती किती सुंदर वाटतं बघा. एक फोकस बाकीचे बल्ब्स आणि हे 6 एकदम छान वाटतं बघा. ही बाजूला आहे तिकडे. चप्पल घाल. अशी मंडळी बाहेरच बसली. बेडूक असत बेडूक. वाव ती सिनरी बघ लवकर बघा तुम्ही मिस कराल ती सिनरी. इथं सिनरी आहेच. अरे तिकडे कुठे चाललात तिकडे सर्वांनी नाही ठेवायचा. एकाने ठेवला बास होतो. तुलसीकडे. हा, ठेव. आता तुम्हाला आता बघा आता बघा काजल येताना पडणार बघा कशी घसरणार. तुळशीची तुळशीचीच पानं आहेत ते. एव्हा ह्याला दे ह्याला दसरा कर हॅपी दसरा. छोटू आला. तो तिकडे त्याला वाटलं दूध दिले. हा त्यांना आम्ही दूध ठेवतो ना तिथे पियायला. पप्पू जा ठेव. पप्पू तू पण ठेव. जा घे आपलं. भरपूर आपल्याकडे स्टॉक आहे भरपूर.
चप्पल काढ. चपला काढूया पहिली. हॅपी दसरा. चला अशा प्रकारे आमच्या घरातलं काम झालेलं आहे. ह्याला वाटतं मी दूध पियायला देतो ना म्हणून येते ते. मला नाही तुझं. ही दुर्वी दाखवा जरा, काकी इकडे आणा जरा. गावी बघा अशा प्रकारे केली जाते. गरम आहे काय? हा इकडून हा, हे बघा धुरी मच्छरसाठी लाईटीत दाखवतो बघा. हे बघा अशी धुरी केली जाते. आणि हे शेण टाकलं जातं बघा. शेण आहे इकडे, बरोबर ना? हे दिसली का? वा. काका कुठे आहे? ह्या घरात चला राहिलं घरात. माझी कोलीन कोण बसली आपल्या घरात? हा वाटतो पूर्वीचा घर, धूर बीर बघून. हा नाही तर आता आपण टायर चालवले की कशाला धूर करते आपण, कशाला. होय. दे पहिलं. जाऊया. बिस्किट बिस्किट समजून खाशील नाही तर. पण जायचं होतं पण जाम झालं. का काकी बिग बॉस मध्ये कोण जिंकला? जत्रा म्हणते. हॅपी जत्रा. अरे काकीची जत्रा. माझी जत्रा केलाय. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. झालं त्याला कष्ट. चला बसा. आज जायचाच नाही तू. माझ्या कशाला तुम्ही नका करू, मी करणार तुम्हाला. थांबा थांबा. तिला आई त्यांचं सोनं आधी काढून ठेवलं. पूजेला लाव, पूजेवर दिलं देवाला. बरोबर आहे बघा. बाई बसल्यात तिकडे, आजीबाई बसल्यात. जीवाई तुला चहा पिते. काका सोना घे या. सोना घे, सोन्यासाठी राहा. सोन्यासाठी राहा. सोना घ्या घे. काकी. हॅपी दसरा. हॅपी दसरा. दादा तोले सोना. त्याला या आमच्याकडे माझ्या नमस्कार काय करता? थँक्यू. सोनेले अरे आमच्या बाया कुठे पडतात? उद्या चालताच. ते ऑलमार काकी काका हॅपी दसरा. कादिर काकांना दे. सुखी राहा. बघा हे कशी लाईट्स वाटते बघा. अजून मी वरचे लाईट्स लावले नाहीत म्हणून. हे बघा इकडे कालू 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 सर्व आहेत. हे कालूचा पण पिल्लू आला इकडे. कालू घेऊन आली. चला अशा प्रकारे दसऱ्याचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि आता तुम्हाला आम्ही एक आता रेसिपी पण दाखवणार आहे. ट्राय करणार की ब्लॉग प्लस रेसिपी तुमच्यासाठी आम्ही नेहमी दाखवायचं ट्राय करू. अजून किती आलो सोन काकीकडनं सोनं लुटून. लुटून? हा म्हणजे आज लुटायचं बोलतात, हां वाटायचं नाही. चला